आज आपण चॉकलेटची रेसिपी शिकणार आहोत। त्याच्यामध्ये पिस्ते घेतलेले आहेत, मनुके घेतले, काजूगर घेतले आणि चॉकलेटचे दोन प्रकार घेतलेले आहेत, एक डार्क चॉकलेट आणि एक मिल्क चॉकलेट। आणि हा आहे साचा चॉकलेट बनवण्यासाठी। हे दोन कोणत्याही कंपनीचे तुम्ही घेऊ शकता, डार्क चॉकलेट, मिल्क चॉकलेट कोणत्याही मार्केटमध्ये, शॉपिंग सेंटरमध्ये हे मिळतात। पहिला आपण हे मेल्ट करणार आहोत। त्याच्यासाठी मेल्ट आपण ओव्हनमध्ये किंवा गॅसवर डायरेक्ट करणार नाही आहोत, तर आपण ते मोठ्या पातेल्यात गरम पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे चॉकलेटचे बारीक बारीक तुकडे करून ते मेल्ट करणार आहोत। तर पहिले आपण ह्याचे बारीक तुकडे करूया। या मोठ्या पातेल्यात मी 1 ग्लास पाणी घेतलंय आणि त्याच्यात एक भांडं उपडी घातलंय, जेणेकरून या भांड्याला, या चॉकलेटच्या भांड्याला पाणी लागणार नाही किंवा त्याच्यात पाणी जाता कामा नये, त्याला ते चॉकलेट खराब होण्याची शक्यता आहे। मग या वाफेवर ते मेल्ट होऊ द्यायचे। गॅस जरा मोठा करायचा आणि मधून मधून ढवळत राहायचं। हे मेल्ट झालेलं चॉकलेट आहे। मगाशी आपण डार्क चॉकलेट आणि मिल्क चॉकलेट जे दोन घेतलेले होते ते मेल्ट झाले। त्याच्यात आपण काजू, मनुके आणि पिस्ते थोडे थोडे घालणार आहोत। पिस्ते सगळे घालूया आणि एकदा मिक्स करून आता हे आपण साच्यामध्ये भरूया। ढवळून ढवळून भरूया, म्हणजे ते पिस्ते, बदाम सगळं मिक्स होऊन प्रत्येक चॉकलेटमध्ये जाईल। आणि थोडं थोडं त्या साच्यामध्ये हे चॉकलेट भरलेले साचे आहेत, ते आपण सेट होण्यासाठी फ्रीझरमध्ये 10 मिनिटं ठेवणार आहोत। आणि आता हे सेट झालेलं चॉकलेट आहे ते आपण एका बाउलमध्ये काढूया। हे चॉकलेटचा एक्स्ट्रा भाग आपण परत काढून ते आपण वितळवू शकतो। एक्स्ट्रा भाग हा काढून घ्यायचा, असा तोडून घ्यायचा आणि पुन्हा तो मेल्ट करून साच्यामध्ये आपण परत दुसरं चॉकलेट बनवण्यासाठी वापरू शकतो। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करा।